नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने युट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत बोपोडीमध्ये. बोपोडी चौकामध्ये आज 8 तारखेला रस्ता रुंदीकरणाविरोधात कारवाई सुरू होणार होती, मात्र ही कारवाई अद्याप सुरू झालेली नाही. मात्र बोपोडी चौकातील रस्ता रुंदीकरणाला जी सर्वात मोठा अडथळा होता तो म्हणजे या सेठ्या बिल्डिंगचा. सेठ्या बिल्डिंग अनेक वर्ष यासाठी कोर्टामध्ये दावा यांचा चालू होता, मात्र आता कोर्टाने याबाबत निर्णय दिलेला आहे आणि लवकरच रस्ता रुंदीकरण सुरू होणार आहे. त्यामुळं या अनेक प्रॉपर्टी मालक आपापल्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या स्वतःहून रिकामे करण्यास सुरुवात केलेली आहे. ही बोपोडीतील इमारत जी आता स्वतःहून खाली करण्याचं काम सुरू आहे. रस्त्याच्या पूर्वेला आणि पश्चिमेला सर्व नागरिकांनी आपापल्या परीने रस्त्यात अडथळा ठरणार किंवा महापालिकेने जे मार्किंग करून दिलेलं होतं त्या मार्किंगनुसार रस्ते जे आपली जागा आहे ही रिकामी करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी सुद्धा हॉटेल वैशाली जे होतं या प्रॉपर्टीचं सुद्धा आता स्थलांतर सुरू आहे. हा आहे बोपोडी चौक. या बोपोडी चौकात आपण सातत्याने वाहतूक कोंडी यासाठी सामोरे जात आहोत. अरुंद रस्ता आणि होणारा त्रास, नागरी वाहतूक कोंडी याबाबत सातत्याने प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळे हा रस्ता रुंद करण्यासाठी प्रयत्न केले जात असतात. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून या ठिकाणी बोपोडी चौकामध्ये रस्ता रुंदीकरण करण्यात येत आहे. आणि या रस्ता रुंदीकरण मेट्रोच्या कामामुळे हा जो एकेरी वाहतूक केलेली होती ही वाहतूक दुहेरी करण्यात यावी यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. आणि अनेकांनी आपली घरं जी आहेत किंवा दुकानं आहेत ते इथनं हलवलेली आहेत, काढलेली आहेत आणि लवकरच दोन्ही बाजूंनी वाहतूक सुरू केली जाईल. रस्त्याच्या पूर्व बाजूला आणि पश्चिम बाजूला असलेली जी घरं किंवा दुकानं आहेत त्यांनी स्वतःहून आपले रस्त्याच्या मार्किंगमध्ये येणारी जी घरं किंवा दुकानं आहेत ही काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे यंदा कारवाई मोठ्या प्रमाणात करण्याची गरज नाही. नागरिकांची स्वतःहून या ठिकाणी आपापले दुकानं किंवा घर मोकळे करायला सुरुवात केलेली आहे. या कारवाईबाबत या भागातील अनेक नागरिकांनी कोर्टामध्ये सुद्धा अर्ज दाखल केलेला आहे आणि कोर्टाकडनं अजून काही रिलीफ मिळतो का हे बघण्यासाठी कोर्टामध्ये धाव घेतलेली, ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे पोलीस खात्यालाही सांगितलेलं आहे की कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत ही कारवाई केली जाऊ नये अशी मागणी या भागातील रहिवाशांनी केलेली आहे. आता दुपार 11:30 होऊन गेलेले आहेत, अद्याप या भागातली कारवाई सुरू झालेली नाही आहे. मात्र ठिकठिकाणी जे दुकानदार आहेत, घरमालक आहेत, ते स्वतःहून आपल्या रुंदीकरणाच्या लाईनीमध्ये जे मार्किंगमध्ये आपलं प्रॉपर्टी येते तिथपर्यंत ती प्रॉपर्टी मोकळी करून रस्ता मोकळा करून देण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या आणि अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.